Windows down, the morning light, golden roads are shining bright, mountains standing in the sky, clouds are drifting slowly by. Every turn reveals a view, painted fresh in shades of blue. Rivers dancing in the sun, another journey has begun. No destination on my mind, just chasing moments I can't find. we're collecting miles of memories, flying free with every breeze, through the valleys, through the rain. Every road calls out my name. Take my heart where wild winds roll. Every path can feel like home, with the world beneath our feet. Life's a song and every mile's a beat. Passing forests, passing towns, sunset paints the hills around. Every picture, every scene feels like living in a dream. Roads may bend and roads may climb, but I'm in love with this ride. Every river, every tree whispers little songs to me. The sky is changing colors now, And I don't need to know just how. We're collecting miles of memories, flying free with every dream, through the valleys, through the rain. Every road calls out my name. Take my heart where wild winds roll. Every path can feel like home, with the world beneath our feet. Life's a song and every mile's a beat. mountains high and rivers wide. The world unfolds before my eyes. Every sunrise, every star reminds me who we really are. We're collecting miles of memories, living life so naturally. Every road and every sky makes me feel so alive. Take my heart where dreams belong, turning moments into 3 days later. हॅलो एव्हरीवन. होप तुम्हाला या अगोदरचे जे व्ह्यूज होते ते आवडले असणार. आत्ता एक मुमेंट घडले आहे ते मी कॅप्चर करतो. सो माऊ केव्हाची बोलत होती मला गाणे लावा गाणे लावा, आणि तिला बोललो कोणतं गाणं लावायचं. आ आ कोणतं? हम्टी. याच्यात सांग ना तुला कोणतं गाणं आवडतं. आ कोको. आणि तू मला कोणतं गाणं बोलली लावायला. कोणतं? हा? नाही या अगोदर कोणतं सांगितलं. पिकाबू. हा पांडूचा. कुठे पांडूचा? हे बघ हे झेब्रा. हिला इतके गाणे कळतात, अक्षरशः हिला सर्व नावं पाठ झालेले आहे. मग मला ती गाणं लावा म्हटलं कोणतं, तर म्हणते डकचं गाणं. आता हे कोणतं गाणं आहे. हा आंटी. कोणती आंटी? हंटी. हमटी हमटी. ओ हमटी.
हमटी गाणे हमटी. तुला आवडतं काय गाणे? हा हा. हत्ती हत्ती. ओके एलिफंट. हत्तीला काय बोलतात? एलिफंट. हा. तो कंटिन्यू ते कोकोमेलम बघते जेवताना आणि तिला सर्व गाणे पाठ झालेले, इवन तिचे नाव सुद्धा पाठ झालेले. काय यार, आधी सिरियसली ती मगा बोलली की पप्पा डकचं गाणं लावा. डकचं गाणं ऐकलं का? इतकी इंटरेस्ट वाटतो तिला ते कोकोमेलम बघायला. त्या कोकोमेलम काहीतरी जादू आहे, खूप मुलं बघतात. आणि मला वाटलं होतं की कोकोमेलन जो आहे ते तिला नाही बघून द्यायचा, पण ते अनफॉर्च्युनेटली चालू आलं बघायला. आणि ते कार्टूनच इतकं छान आहे की अक्षरशः मुलं ऍडिक्ट होऊन जातात त्याला. खूप भारी आहे यार. आणि त्यामध्ये आणि हिला मराठी गाणे नाही लागत. आधी तरी मराठी गाणे लागायचे, आता सर्व इंग्लिश गाणे. आता तिला विचारतो, तुला मराठी गाणे आवडत नाही का? हा, आवडतात. हा, नो नाही, एकच नो का नाही. व्यवस्थित सांग, नो का नाही. हा, नाही. मग कोणते गाणे आवडतात? हे गाणे इंग्लिश आवडतात. खूप आजकालची जनरेशन खूपच पुढे चालली. सो चला, बसलो आता माऊ सोबत, जे की थोडंसं इंटरेस्टिंग मोमेंट होते ती कॅप्चर करायची होती. तो तुम्हाला बॅकग्राऊंडला कोकोमेलनचा आवाज येतच असणार, सॉरी फॉर दॅट. त्यानंतर बसू आता जेवायला आणि नंतर चक्कर मारायला जाऊ. उद्या संडे, उद्या पूर्ण दिवस रिलॅक्स. थोडं आज सकाळी बाहेर गेलो होतो, थोडे बाहेर कामं होते. आणि तुम्ही जे व्ह्यूज बघितले असणार ते नक्कीच तुम्हाला आवडले असणार. चलो.